प्रशांत दिवाळी अंकास राज्यस्तरीय मराठी वृत्तपत्र लेखक संघाचा पुरस्कार प्रदान. मराठी भाषा कशी जगेल याची चिंता हवी. डॉक्टर प्राचार्य दीपक पवार. मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबई शाखेच्या वतीने 46व्या राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेतून निशांत दिवाळी अंकास उल्लेखनीय दिवाळी अंक म्हणून पुरस्कार नुकताच मुंबई येथील शानदान कार्यक्रमात प्रदान करण्यात आलाय. यावेळी मराठी अभ्यास कक्षाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर दीपक पवार, शिवसेना आरोग्य कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, तरुण भारताचे नागपूर आवृत्तीचे संपादक गजानन निमदेव, शुभा कामथे जळगाव, जिल्हा अर्बन बँकेचे संचालक नगरसेवक अमोल पाटील, ज्येष्ठ पत्रकार रिंगणकार सचिन परब आदी मान्यवरांच्या उपस्थितीत निशांत दिवाळी अंकाचं संपादन निशांत दातीर यांनी स्वीकारलं. यावेळी नगरमधून सौ शोभा दातीर, प्राचार्य वर्षा दातीर, दिलीप लावरे, डॉक्टर गंगाराम जोरी, स्वानंद पिंपुटकर, अमोल खैरे आदी उपस्थित होते. यावेळी मराठी अभ्यास कक्षाचे प्रमुख डॉक्टर दीपक पवार म्हणालेत की मराठी भाषा ही 2300 वर्षे जुनी आहे, याचा मला खूप आनंद वाटत नाही, परंतु मराठी भाषा 2300 वर्षे कशी टिकेल याची मला खंत आहे. दिवाळी अंक हे आपल्याकरिता मोठे इंधन आहे. दिवाळी अंक मराठी माणसाला विचार करायला लावणारे आहेत. त्यातून होणाऱ्या सृजनांच्या आधारे मराठी संस्कृती बहरत असते. त्यामुळे दिवाळी अंकाची परंपरा ही मराठी माणसासाठी महत्वाची असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाच्या प्रारंभी मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबईचे अध्यक्ष रवींद्र माळुसरे यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. प्रमुख कार्यवाहक प्रशांत घाडीगावकर, प्रशांत भाटकर यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार अरुण खाटावकर यांनी मानले. निशांत दिवाळी अंकास नुकताच 6 जानेवारी 2022 रोजी प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार मिळाला. पूर्वीही महाराष्ट्र साहित्य परिषद फलटण, नंदा फाउंडेशन मुंबई, शब्दगंध साहित्य परिषद, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, इंदिरा प्रतिष्ठान व अहमदनगर प्रेस क्लबचे बेस्ट रिपोर्टर असे मानाचे पुरस्कार मिळाले आहेत. यावेळी सकाळच्या अवतरण दिवाळी अंकाला गणेश केळकर स्मृती सर्वोत्कृष्ट साहित्यिक दिवाळी अंक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तर सकाळच्या दिवाळी अंकास तरुण भारत नागपूर निशांत दिवाळी अंकास मनोरंजनकर कार मित्र स्मृती सर्वोत्कृष्ट अंक प्रसाद पुणे, ऋतुरंग मुंबई, समास गोवा, चिकूपिक पुणे, आनंद तरंग पुणे, पुढारी दीपस्तंभ कोल्हापूर, ऋतुपर्ण पुणे या दिवाळी अंकांनाही पुरस्कार देण्यात आलाय. प्रतिनिधी दत्तावंतकर, अहमदनगर. परंपरा आहे, ती दुसऱ्या पिढीतही निशांत पत्रकार यांनी चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल त्यांच्या पुढील कार्यास धन्यवाद. आजीवन सदस्य मराठी वृत्तपत्र वसंत शिवराम दातीर आणि त्यांचे सुपुत्र निशांत वसंतराज दातीर यांनी जो मराठी भाषेचा वारसा आहे तो जतन केलेला आहे आणि पुढे चालू ठेवलेला आहे. आपली भाषा आपली अस्मिता, मराठी भाषा जन्माचा. मनोकल्प होय, सोहळ्याला औषध नाही. उत्कृष्ट अंक. कोणी प्रतिनिधी आहे? या. नमस्कार, आपण पाहत आहे तेज वार्ता न्यूज नेटवर्क. एकनाथराव खडसे यांना मुक्ताईनगरमध्ये धक्का, 150 कार्यकर्त्यांनी केला शिवसेनेमध्ये प्रवेश. मुक्ताईनगर मतदारसंघातील वडोदा या गावातील 150 कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मुक्ताईनगर येथील निवासस्थानी प्रवेश केलाय. त्यामुळे पुन्हा एकदा एकनाथराव खडसे यांना शिवसेनेनं धक्का दिलाय. गेल्या आठवड्यामध्ये मुक्ताईनगर तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. पुन्हा आज मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा येथील 150 कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. हा प्रवेशचा कार्यक्रम मुक्ताईनगरचे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी पार पडलाय. प्रतिनिधी दत्ता आवनकर, जळगाव. लोकनेते आमदार चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या निवासस्थानी असंख्य पुरा आणि वडोदा मुस्लिम समाजाचं बुजुर्ग आणि नौजवान वर्गांनी प्रवेश केलेला आहे. आलेल्या सर्व मुस्लिम समाज ज्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये 2019 वडोदा आणि पुऱ्यामध्ये बहुला भरभरून मतदान केलेला होता आणि आज भाऊकडे आल्यावर त्यांनी आपल्या काहीतरी मागण्या, जसं शादीखाना हॉल असो किंवा मुस्लिम समाजासाठी कब्रिस्तानमध्ये लागणारं काही हेलेम्स ऑल्सो, हे ते आपले समस्या मांडलेले आहे.
आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% त्यांच्या मागण्या पूर्ण करू आणि शिवशराम परिवारामध्ये आल्यावर जे 25-30 वर्षामध्ये जे कार्य झालं नाही ते येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये कार्य करून दाखवू. येणार आलेल्या सर्व मुस्लिम समाजाचा मी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.